गावले 1 2. तर मित्रांनो आमका एकाच जागेवर 10-12 गावले ना निलू. कस सर दिसली होय रे होय खतरनाक सगळी वेळ असताना पण त्याका मोगळ्याची नजर घेऊन येऊ एक नंबर. अरे बा कोणतरी फिरान गेलेत म्हणून आमका कमी गावतात. अजून एक भेटली बघ पायात लागता बघ माहिती मोठी आहे रे. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो सध्या पावसाचे दिवस आहेत आणि सध्या मासेमारीचे किंवा खेकडे पकडूचे असे व्हिडिओ येतात. तर आज आम्ही असेच काही फिशिंग मतलब म्हाराई काढूक जातो. म्हाराई म्हणजे मोठे शिंपले तसे मुळ्याचाच प्रकार असतात तो, पण हे मोठे असतात आणि चिखलात असतात. तर ते काढूक जातो आम्ही. आता जाऊया. आपल्यासोबत निलू असा निलू आणि पहिल्यांदाच निलू आणि मी एका व्हिडिओत असो. निलू आपण कुठच्या साईडला जाऊया. आणि निलूचं पण महत्त्वाचं म्हणजे निलूचं चॅनल हा नवीनच निलून सुरुवात केल्या ना. काय नाव आहे तुझ्या चॅनलचा? निलेश मुळीक ब्लॉग्स ना. 40 हा म्हणजे ते निलेश मुळीक टाकला तरी येतो. तर निलूचे माशाचे असतात व्हिडिओ, फिशिंग संदर्भात जास्त ते व्हिडिओ असतात. क्रॅप कॅच फिशिंग. निलूकडे खेकडे पण भेटतात, पण हवे तर निलू नक्की मी खाली नंबर देत आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, तुमका खेकडे पण मिळतील. आणि आज निलून मी पहिल्यांदाच कुठच्या तरी व्हिडिओत असो ना. तर जाऊया ना आपण. आज आपण जातो म्हाराई काढू बरोबर. आपल्या काय थोडेसे गावले तरी बस झाला बरोबर ना. आज थोडंसं वेळ काढलाय मी, म्हटलं निलूक सांगायला जाऊया. तर चला जाऊया. निलूच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण त्याच्या चॅनलवर पण माशाचे व्हिडिओ माझ्यापेक्षा त्याच्या चॅनलवर तुमका बघूक भेटतले माशाचे खेकड्याचे. सध्या माझ्या चॅनलवर मी काम करण्यात नाही तेवढा. तर चला जाऊया. आम्ही आता नदीजवळ येलो बघा. या साईडची नदी तुम्ही बरेच वेळा बघितलं असाल माझ्या व्हिडिओत. आता या साईडला आपल्या बाहेर जाऊचा, बाहेरच्या नदीत. चला. पाणी अजून भरपूर आहे ना निलो. पाणी अजून पाणी बराचसा, तरी पण सुकला. चला बघूया आपल्या काय सुकी जागा शोधून काढूया आणि बघूया. होडी त्या साईडला पुढे नाही, मी कोयतो आणलंय. हां कारण चल या काहीतरी असे नजरे नाही तर काढायचे. आपली काय नजर एकदम स्ट्रॉंग आहे. हां वर असतं ते. पाऊस पडलं की ते वर येतातच येतात. ह्या भारी केल्या नाही रे, बऱ्याच दिवसांनी येईल हवे. हां पिचिंग वगैरे करून टाकले नाही मस्त. आता डांबरीकरणच करतील वाटतं. पायरे पण केले नाही उतराक आणि खाली आपली बोट असा. तर चला जाऊया निलूसोबत. आज निलूसोबत एक्सपिरियन्स घेऊया फिशिंगचो. म्हणजे कसलो तरी घेऊया म्हारे पकडूचो. कारण निलूनी माशा वगैरे जातात ते रात्रीचे जातात आणि या साईडला जातात होय ना. हे केज तुमचे? हे निलूचेच केज असत. ते बघा जिताडा मासे ना की काळुंद्रे? जिताड आणि काळुंद्रे ना. हो आणि ते नंदुरावले ना. ओके चल तर जाऊया आणि बघूया आपल्या किती म्हारे गावतात. निलू आता मशीन लावता यामा, स्वतः मेकॅनिकल. काळुंद्री मासे आणि जिताडे मासे पाळलेले असत. हे बघ निलून आता मोटर चालू केल्या आणि आम्ही निघतो. ह्या झाडाखालसून जातो आहे बघा. झाड पडला आडव्या, झाडाखालसून आता जातो वाकान. काय मेहनत घ्यायची लागता ही बघा मारायसाठी. आता परत अशी वळव होई, नाही तर परत जाते रे. कडतेन जायत ना. आता हुलवूनच जावचा लागता आमका. मशीन तिथपर्यंतच लागली, अर्ध्यापर्यंत. हे ना कचरो पडता होडी. आम्ही आता हय आमची होडी लावलो. इथून जाऊया ना. निलू आता होडी बांधून घेता आणि मी जातोय वरती. आधी हे बघा चिखला सगळं. बघा इकडे ह्या साईडला पूर्ण कांदळवनचा जंगल, ॲमेझॉनच्या जंगलासारख्या बघा पॅक एकदम. तर आम्ही आता जातो हे करू मारे काढू. छत्री काय करूया घेऊया. आम्ही आता ह्या झाडातून असे जातलो. हे पण कांदळ. आता हे कांदळवनात झाडांका खूप प्रकार आहेत, त्याच्यातले आम्ही हेंका कांदळ म्हणू. असं दे जात चल येत आहे मी. तू चल. चिपी वेगळी, हे कांदळ ऐकलं.
हां प्रकार खूप चिपी टिवर अशा प्रकारे त्या घुसन जाऊचा लागता. ते का घुसाची सवय होई. ढेंगा टाकला रे. चल आता मी येतोय. काय दिसतं कोणतरी गेलो वाटता फिरान. बघूया चल नसीब का खेळ आहे. बघा आता निलू पायान शोधता. असे पायान पण शोधून गावतात आणि असे मोठे मोठे गावतात. हे बघा पहिलेच आपल्याक म्हारे मोठी भेटली आहे बघा. कडक एकदम कडक पीस. हे मग धुवून घ्यायचे आहेत. आता आम्ही धुईत बसतलो नाही. त्याचे मग टाइमपास होता तो धुईत बरोबर. डायरेक्ट पिशवीत टाकूया आणि शोधूया आधी. हे बघा अशा प्रकारे शोधायचे. कोयत्यान पण शोधू शकतो आणि असे चिखलात गावतले ते मोठेच गावतले. ह्याच्यात गावतले ते. आता कोणतरी चललेलो दिसता हो बघ त्या साईडला ना. शिवराच्या खाली असतात पण ते कोयत्यानच. थंय नाचाक गेलो तर पाय मोडून जातलो. टिपीत आपल्याक शोधूचे आहेत. अशा प्रकारे उगाडले बघा किती. हे सगळे खराब झालेले ना. खराब झाले. निलू ह्या साईडला बरंच येत असता. माका ह्या साईडची माहिती थोडीशी कमी आहे. एवढं आतमध्ये मी कधी येणं नाही. शोधलंय तर नदीच्या त्या कडतेनच शोधतोय मी. हे बघा अशी वर असतली बघा तोंड काढून. हे बघ अशा प्रकारे ती तोंड काढून असतली बघ दिसली. आणि छोटी असं आहे. असं नाही आपल्याक चालत. हो ठेव. अजून एक भेटली बघ. लागता बघ माहिती मोठी आहे रे. कसलं नग म्हणजे पहिली भेटली ना तेवढंच नग काढल्या निलून. असं फक्त वाईट जरा पाय सांभाळून ह्या घाल. आपल्या कमी गावले तरी काय नाही पटकी नाही तर विशाल तो बघ 4 दिवस पाय दुखता करी होतो. त्यापैकी फिरलो आम्ही तर आमका कमी गावले काय होय. खूप जण शोधित असतात या साईडला मारे बरोबर ना. त्यामुळे ते हां कडनेक भेटणार असते. पण आज पाणी नदीचा भरपूर आहे. तर आपण पाणी जेव्हा उतारताला तेव्हा पण एकदा करूया येऊन. हां तेव्हा पण दाखवते मग तुमका नदीच्या कडनेन किती गावतात ते. कुर्ली व झाड लहान आपण असले बारीक सारीक आम्ही धरणं नाही काय. हां वाडान आमकाच गाव फक्त आमकाच गावायची. हां जाशील हे बघ किती जातात. हे बघ ढोपारभर जातात रे. तिलय बाबा कसं तरी वर हे नाही येवत नको त्या बाजूनी ऐकलं. गेलो त्या बाजूक शोधता मी. हे भैसून इलय मस्तून. पाय बघ किती गेले. चिखल निसतो. आता माका सगळे लोळगेत लागतात आज पायाक. मित्रांनो हे बघा असं मी कोयतो आणलंय आणि ह्या कोयत्यान असं मारायचा. हे बघ अशी गावतात. एक गावली निलू. एक गावली रे कोयत्यान पहिलीच. गावतले थांब गाराना खाली या मगच धुया. आता असे ठेव. हे बघ अशा प्रकारे असतात ते. आणि याच्यात मासूट मोठा असता मुळ्यापेक्षा खूप. असं कोयतो मारीत जायचं असं. निलूसाठी मेन म्हणजे थँक्स. कारण निलूची तब्येत बरी नाही आणि तरी निलू आज माझ्याबरोबर इलो. मी म्हटलं चल माका सध्या काय व्हिडिओ करू गावनच नाही तरी निलू माझ्याबरोबर इलो. तर निलू इल्याबद्दल पहिल्यांदा तुका थँक्स. हां मारा ते किती गावांचे आपल्याक. पण तुझे खूप खूप धन्यवाद. निलू पाणी बघू गेलो नदीचा. हे बघा ही ती नदी. तर अजून पाणी असा बरा नाही तर त्या नदीच्या कडतेन आपल्या गावणार असते ना निलू. तर थोड्या वेळाने जाऊया त्या साईडला आपण. आधी तवसर हय शोधूया काहीतरी गावात. अशा प्रकारे ही खराब झालेली. असे खराब होतात मारे उगाडतात ते. पाण्यात बदल झालो किंवा गरमी वाढली अति तर ते उगाडतात.
म्हातारे झाले ते. पायाक लागली मारे ही बघ आमच्या गावात. ही बघ ही बघ ही बघ. मस्त अरे मोठी आहे बघ. तू फैवाच एक येता येतात पायाक लागली माझ्या. चालतं चालतं कसली न घा बघ. पिशेत टाकलो साईज बघ. पिशेत टाकलो म्हणून गावून. पिशेत नाही टाकलो म्हणून. अरे गावतले पिशेत टाकलो काय नाही खय टाकलो काय ते गावणारच. तर निलून पणच केलं ना आता काढतलंच म्हणतात. झाडाचे मुळाला पण शोधून घेतल्या तर माका गावली नाही. हय गावले तर आता मोठे गावतात ना सपाटे. मेहनत मात्र भरपूर लागतंय का का माती ती कलर ढवळूची असतं ना. कलर ढवळूची बघ माहिती ना ती हाणायची आणि ढवळीत जायचो कलर. अरे बघ कोणतरी फिरान गेलेत म्हणून आमका कमी गावतात. ते व्हायचा ती मोबाईलवर माका वाटतं धूक झालो. सगळं चिखल चिखल झालं. अशा प्रकारे हे वडायचं आहे. असली तर खट करून आवाज येतो. राहती बघ माहिती बघ ते बघ गावते दाखव. असे मारे गावतात. नाही का मेहनत लागता खूप. पण हे नाही 100% मारे गावतात हा पायान शोधण्यापेक्षा. हे नाही ह्या साईडला शोधू ह्या साईडला. हे बघ हे हे खट करून आवाज येतो. लागली काय निलू पिशीने घेऊन पुढे चल दाखवतोय. मारे 100% ये चाललं तर असे वर तोंड काढून असतले. ही आधी पिशे टाक्या. पिशे टाकल्याशिवाय गावनच नाही आमका. हातीत घेऊन चाला नको म्हणतात. बाजूच्यांका हाक मारून सांगतात ते येतात रे पळा म्हणतात. ये 100% माराय गावणार. फक्त चौकशी येऊ भया नाहीतर काय घुसला. तस किती घनदाट जंगल आहे बघ. सगळा कांदळ पण बघ हे काहीतरी या हे बघ काय आहे लोळगो. होय आता म्हारे भेटणार. माहिती बघ माहिती बघ नाही गेली होय. ना काय रे काहीतरी लागलं आहे ते. हे असा शोधूचा असता. मी शोधतोय कारण कोयतो मारून मारून हात पण दुखतात. त्यामुळे आता वाईच हां निलू कायच मी मदत करते. निलू शूट करीत. हे घे हात धुतं. परत खांजो होतं. आवाज येलो ना. परफेक्ट काहीतरी एक नवरा बायको होती वाटतं. ही मोठी आहे रे. 2 गावले कडक खायचा. त्यांका हातच लावू नको इतक्यात. दुसरे गावनच नाही बघा. माव बिव काहीतरी असतात. सुक्या सुक्या हुरो आपण हा. हा काहीतरी हा वा. मोठी आहे. परत पिशेतच टाक मग गावतली. पिशे टाकले काय गावतात ते बघा. मोठे गावतात. वयराव एवढे रेषा वडलेलं नसतं. वाह खतरनाक. पिशेट टाक. जगह तो कमाल की है. ऐसी जगह पे रोज रोज आया नहीं करते. हे बघ मस्त गावली. पिशेट टाक नाही तर गावाचे नाही परत. पिशे टाकलो काय पटकन गाव. हा हे बघ ये जगह कमाल की है.
पिशे टाक नाही तर गावतली हो बघ हो बघ हा. आता टाकते का नवरा बायको गावली काय पिशी बघ वा कडक रे बस काम झाला. झालं की ना फक्त हे नाही हे टाकून देऊक जातले कसली आहे मोठी एकदम नंतर आपण धुतल्यावर दाखवतेच हो. काय आहेत ते किती आहेत ते वा कसली आहे बघले सगळ्यात मोठी आता पायाच्या ह्याच्यात होती मला वाटतं ते कोयती मारूच्या नादात पाय देऊन चला हे बघ बिग साईज एक पडली एवढी मोठी आहे बघ हम्म. पहिली मोठी गावली ना आपल्या ही होय तेव्हा. त्यांच्यापेक्षा पण आता बरे गावलेले बरी गावली हे गावलीत आपली. हा हे बघ, धोंड वाजलो मोठी आहे रे हयच मारी राव माझं राव या मारांदीत काय गावतील ते गावतील असं मग फिरून सोडल्या ना तो काहीतरी उपयोग झालो हो हे बघ एवढी मोठी आहे ना होय जुनी उघडलेली असतली थंय असतली ना म्हणजे थंय स्टॉक असतात त्यांचो फॅमिली बसवून जातात म्हातारी बितारी असतात ती मेलेली असतात मेलेले असतात ते आजे बिजे पुढे बघ या ह्या साईडला जाऊया की ह्या साईडला नकडीच जाऊया वरच जाऊया हा? वरच जाऊया बरं जाऊया चल ये. गेलो चौकशी हा होय आईला तूच माका आणलेली मी तुका सांगते चौकशी म्हणून की बाबा आपल्याला माहिती नाही नाही रे पण ह्या तिवरातून मी घुसणे नाही इलय तरी आपण माका हे जागे तसं नाही मी इलय तर थंय नदीच्या कडण्यानंच येतंय पाणी वरीला काय रे नाही हे आता काढायचंच थंय शोधता आणि माका हयसर एक माही दिसली तुका थंय गावली आणि माका ही बहय दिसली ना आधी मी घेऊन येतले माझी केदी मोठी आहे माहिती हा? अशी गावलीच नाही हा आमका बघ नंतर ही बघ भांड्यात ठेवून देते दोन गावले काम भारी येता गुडगुडू हा वा मारतं काय का बंद का काट्यार मारी होतं हा. हे बघ माका याच्यापेक्षा मोठी गावली कडक ते बघ आवाजापासून कळली हो ते ठेव नाही तर मग पिशेत घेते चिखलातली घेऊ परत वाटते यांची धूप राहा होई वा अरे कडकच लावले रे हो माका वाटतं त्यांनी बॉर्बॉन खाल्ले काय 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 म्हणतात त्या बॉर्नव्हिटा. बॉर्नव्हिटा कॉम्प्लेन खाऊन कसे झाले बघ कॉम्प्लेन कॉम्प्लेन नाही बॉर्नव्हिटा देच होते ते बघ कसे बाजूसून बॉर्नव्हिटा दे एक नंबर झाले मित्रांनो आपले खै एकदम 4 गाव दे वा ती बघ एक 5 धोंडे सेम साईज धोंडेच होते सेम साईज ना हे बघ खतरनाक एकदम शिंपली खतरनाक गाव दे आता पण आता माझा हात भरलो हा. आपण सांगतो हे ठेवूया आईला ठेवलं होतं गावून काट्यात लागलो तर रकादच काढणार वाघिडीचा काटा इंस्टा आयडी आहे तुझा हा इंस्टाग्राम नाही नाही केलं नाही करायचं कोयतू बघ माझ्या पायाखाली बघ काय नाही नाही का? हा, सर, मला येते. बरं येते ना हो
आपला हात जुगन्नाथ. अरे हे वा, तुझ्या पायाखाली एक, माझ्या पायाखाली एक, आणि ही थोडी गावली. बस काम 25. 25. काम बारीक, काम बारीक. ठेवूया खो, पिशीच घेऊन येऊया. पिशीकडे थंय जाऊ का? हो, चल. पिशी आणशील? हो, तू मोबाईल धर, मोबाईल घेऊन जा. घेऊन जाऊ. आणि पिशीत ठेव मोबाईल. थांब. काय हा? वा, खाली बरे गावतात रे. खतरनाक. एक नंबर. ते माझ्या हातीत ठेवते मग गावतले. ठेवलं का गाव? जमिनीने ठेवल्यावर गावनच नाही. तो हाती जो काम. जमिनीने ठेवल्यावर गावनच नाही तर ना. बेळा बेळा असतात ना, त्याच्यात असतात. सर दिसली? होय रे होय, खतरनाक. सगळी वेळ असताना पण त्याका मोगळ्याची नजर घेऊन येऊ पाहिजे. एक नंबर. ही बघ आपल्या सगळ्यात लहान गावली, सगळ्यात मोठी मग. जागे बाय आवशी बापूस कोण असतील आजूबिजू होतं त्यांका पाठव आमच्याकडे. मस्त ना, पण ह्याचीच मोठी आहे तुझ्या. जोरी दिसतं पण ती. ती फॉरेनची आहे ती. ऑरेंजची उघडले बरेच आहे ते. होय ना. हो, पाचन असं सरळ असे ह्या पाचन असं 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 थोकडी जाऊ गोया. हे माझ्या पायात काय लागला पण मोठी माका पण लागली बघ. हे ठेवतय लागली या मोठीच. हे पण फुटली आहे मेली ती. हे बघ फुटलीच ती. चिखल होतच होतो भर म्हणून चिखल होतो. तेच होती रे, पायाक लागली म्हणून उकललं. हो, नेलो तो घेणारो मेलो होतो कारण लग फळफळला आता आपला. पाऊस येताना लग फळफळता. ठेवायचं पुढे हो तो. हा आपल्याकडे काय प्रॉब्लेम नाही तसं. आम्ही वॉटरप्रूफ हो, मोबाईल फक्त वॉटरप्रूफ नाही. असा हा पण तो काही आहे बोलते पिशी. हा काय बोलतो? हा नाही तर बहिणी त्याच्या आशीर्वादाचे तिच्यात माझ्या पिशी. हा आवाज येतो काय? पायाखाली पायाखाली. वा, ठेवा ते कडक एकदम पिशी ठेवलं. हातीत धरलं म्हणून तुका गावतात. कबूल कर. बरोबर. चुकला तर तोंडात मार. माझ्या पाठी उभं होस म्हणून माका गावतात. हा, असोच माझ्या पाठी उभं राहत. हैस काहीतरी लागला. हे भाई हय हय हात घाल. हय हय निलीच्या पायात काहीतरी लागला. सरे मोठी आहे मोठी आहे मोठी आहे. बघलं असंच रे, कोयतच मारते डायरेक्ट ना. पण ठेवतलं रवतली वरती नाही. ठेवलंय का गावनच नाही. ठेवायचे नाही आता. आता बॉडी येत घेशील तू. पाऊस फक्त येता नाही. सत्यानाश लावतलो. एक नंबर. वा, तेच आवाज ऐकले मी. माका वाटला तू उकलतस. काय तो आवाज येता रे. लोळगी. हा, पाणी वर चढता वाटतं रे. होय होय. हवं मगाशी पाणी नाही होत. किती वाजले? वाजले असतले तरी. ती पडली माझ्या हातातली. हातातली पडली.
हईट ठेवते आता. कधीतरी याच्यातून खाली ठेव गय. आता ठेवले त्यांका. आता जर गावली तर खरोखरच आमचा नशीब लयच फळफळलेला होता. ही बघ. हो म्हणजे लयच फळफळलेला होता. आम्ही आता फळफळ दिलं आणि त्याच्यात पाऊस येता हिलोच मेला पाऊस. तरी हई एका जागेवर किती काढलं? 1 2 3 4 5 6 7 8 9. हई ती एक 10 आणि ती बारकी एक टाकली होती 11 आणि माका एक गावली ती उगाडलेली ती एक 12. हैला किती गावले बघ आमका. संध्याकाळी जाऊन ढेंगावर करू नको म्हणजे झाला पाहिजे आधीच गेलेली. नाही मग माझा काय खरा ना. होय काहीतरी लागलं माका. ई हा हा शंको. लोळू होतो लोळू. बघलं ठेवलंय म्हणून त्याचा परिणाम झालो तो. आता उकलायला लागणार. तर मित्रांनो आमका एकाच जागेवर 10-12 गावले ना निलू. कसले साईजच बघा एकदम कडक एकदम. त्याच्यात त्यात ही एक मोठी तुटली बघ. तुटली म्हणजे खराब झाली. नेमका कसले साईज गावले ते बघाय बघ. ते निलू हातीत घेता हातीत रवणत नाहीत पोराच्या. रवतले कमी घेऊ थोडे. हासूड घाल म्हणजे कोयतो ओढून ओढून मेलो. हासूड घाल बघ कडक एकदम. थांब निलू जाता छत्री आणूक कारण पाऊस मोठं येता. म्हटलं त्याची तब्येत पण बरी नाही तरी मी त्याला घेऊन येतोय जबरदस्ती. तर जाऊन ते त्याला छत्री आणून दे. येशील ना? मी तसं नाही बघतोय काय गावतात काय. हां ओके. तसं मोबाईल ठेवते पिशी येत असे असतात तोंडवर करून. आम्ही जास्त ते कोयत्याने असे गावतात पण ह्याच्यासाठी बराचसा फिरायचा लागतं. बरा म्हणजे भरपूर फिरायचा लागतं आणि तेव्हा काही 10-15-20 गावतात. पण आपल्या जो कोयते मारून गावतात ते पटापट गावतात. म्हणजे चिखलात असतात ते पटापट गावतात आपल्या केव्हा. अशा प्रकारे ते गावतात. शोधी आपण निधूची गेलो छत्री आणू कारण पाऊस येत आहे मोठं. आता तागत तरी आमका हे बघा एवढे गावल्यात. झाली पिशी भरली आपली अर्धी. अशी पिशी तशी ती दिसण्याक नाही भरली पण वजनान भरपूर भरली. आता थोड्या वेळानं वडीतच नव्हती लागतं अशी वाटता. आणि 4 गावले तर बरे गावले आपल्या. आता असे शोधित शोधित होडीकडे जाऊया आणि गप घरात जाऊया मग शिर नेऊन सोडल्या. ह्याकडे ह्याच्यावर मारून बघ. हैस हैस हा डोंग्या रवाचीच नाही मारायचं त्याच्यात. तशी ना कडे कडे एकदम हा बाहेरसून. जाता जाता आपली भेटली तर भेटली. लयच कडक झाला. असा काय नजर का खेळ होय रे. मी म्हणते पा ना की काय तर. मस्त ऑफिस किती असतील आताचे इले डोळे फुटत झाले. कसं जवळ तर नाही दिसणार. आणि आता महाराज दिसतील बघून एका नजरे. ताव बरोबर बोललोस ना. आता नुसती याद असली तरी महाराज अशी वाटतं ती. काय रे जास्त बेळात मग सारखी केले. पायाक लागली फुकी आहे काय रे. ना तू कधी भरी हो जा ती पाणी टाकता म्हणून ती फुकी वाटली. नाही नाही आवाज त्याचो वेगळं तोंड उघडा होता ना म्हणून आवाज वेगळं येईल. ह्याच्यामुळे बातका होता लोळगी. हा तरी पाऊस असा आलो
रुपलेली की का? याच्यात असे रुपलेलेच गावतले. मस्त बरी आहे ना, पीस भारी आहे. खातात बरं का. काय नाही पावणे 1 लिटर जाताला तसा. तुम्ही रकात खावा आणि माराय खातो. मोबाईल पडले तरी काय नाही, तू पडा नको. का? घुसला बिसला कसली लांबसून दिसली गो. असा हो मग. माका वाटतं तर तुका म्हारत दिसतली होत. ही बघ, कशी वर आ. होय रे होय. डुंगो केलं ना मला ते का. ही बघ. ही बघ. मुळात होय. आहा, कडक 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 एकदम दोन कडक. नरम बंदी कडक. घो बायला होती वाटतं. झंगाट. चंगा येतलं मा येतलं आहे ना. दोन येताना टेकच आणू गयो होते कोयत्यान तोडून. आता पिशी माका वाटतं वडीतच आणू गेला. बघित बघित चाली या 4 गावली तर गावली. माका लांबसून नव दिसतली असली. हो नजर बसली ना तुझी. काम भारी. काम भारी झाला. मस्त मस्त भारी. आपली मुली खाया ती थंय पुढे ना हयसून जाऊ गया. हे बघ इथे समोर आहे उडी. असो तो बघ सरळ जाऊ गया. कसे कसे हसोड घालीत घालीत खूप दिवसांनी इलं या नदीत. ह्या बाजू मारे काढू तर खूप दिवसांनी. नाही तर बसान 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 ना या झालेलं आहे. आता तू इलच म्हणा निला नाही तर नाही ना असते. आता इलव तसे जाऊचा खैसून इलव ते बघ. इशी जाऊ गेला तू काय नाही ते एक एक उडवते हयसून. गेलो आता गेलो. आम्ही काय जाय नाही हो. चढ पातळान माऊ येऊ काय असतात भाऊ. तू ह्याच्यात ना गेलो असं वाटायचं हो ना. नाही तर असे वाट काढीत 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 आणि एकदाच्या येऊन पोचलो होडीकडे. दिसतो आणि आता आता दिसतले. फायनली येऊन पोचलो होडीयाकडे. बरोबर. आता तकडे जाऊन धुऊया. छत्रीचा काय उपयोग नाही आला आपला. धुऊया नको. चला सांना पण नवा आधी काय पाय धुऊया. सांना पण शेतात होतलो. रशी सोडूची ही भय बांधली सोडते मी. पाय खाली मारे. बा अरे पाय टाकू तिथून मारे काढतोय. हे पहिल्यांदाच बघा अशी कडणे. पिशी काय आपली पिशी धुवा तिथे नाही तकडेच जाऊया आता. तिथे पिशी घराकडे बघल्या आणि तर गाडी घालतो. ए बाबा तू जाऊ नको आता भिजाची. ओके पाणी गेला गेलं. चिखलाचं पाणी. ये
तर पण केला परत इलो. तर आम्ही परत इलो होडियाकडे आणि आम्ही चाललो आता घरात. हे इलो त्यांनी जाऊया ना, माहीत लवकर जाऊचे ना एवढ्या फिरायला जाण्यापेक्षा. तर तुमका आता तिकडे काठावर गेल्यावर दाखवते की आपल्या किती म्हारे गावले, कारण ते आपल्याक धुवचे लागतले आणि त्यांना भरपूर चिखला ते धुवून नंतर दाखवते आपल्याक किती गावले ते म्हारे. ओके. तर निसर्ग बघा एकदम आणि कांदळवन पूर्ण. जर तुमका कांदळवन सफर करूची असत जर तर तुम्ही निलूशी कॉन्टॅक्ट करू शकता. फिशिंग किंवा कांदळवन फिशिंगवाल्यांका पण तू फिरवता ना. फिशिंग तर आपल्या या बोटीत साधारण 3 माणसं फिशिंगवाले असतील तर इझी होतील ना. तर तुमका जिताडा फिशिंग किंवा तांबोशी ते अशी फिशिंग करूची असत तर निलूचा नंबर देत आहे मी. निलूक तुम्ही कॉल करून फिशिंगला येऊ शकता. माका बरेचसे लोक समज आपल्याकडे कोणाक फिशिंगला येऊचं असत तर तुझा नंबर काय सांग ना. सांगितलंस तरी चालत. 87 67 81 04 78 87 67 81 04 78. तर निलूक कॉन्टॅक्ट करा. निलू तुमका म्हणजे आधी कॉन्टॅक्ट करा म्हणजे त्याका पण त्याचो कामाचा हे करून वेळ ॲडजस्ट करूचो लागतलो. हां नदीचा भरती सुकती बघूची लागता, कारण निलूक माशातलो बरोचसो एक्सपिरियन्स हा. आमच्यापेक्षा लहान असलो तरी आमच्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स एका माशाच्या बाबतीत असा. आता वाईज मोबाईल बंद करतोय नाहीतर खाली टाकूचो लागा. बघा ह्याच्या बुडसून जाऊचा आमका बरोबर. आणि तू कांदळवन सफर पण हे करतस ना, अरेंज करतस. साधारण किती लोक एका टायमाक तू हे नेऊ शकतं? आपले सिक्युरिटी प्रमाणे 4 माणसं 4 लोक. आणि लाईव्ह जॅकेट कंपल्सरी देतं ना सगळ्यांका. आता काय आम्ही घातलं नाही, काय आम्ही इकडचेच असो त्यामुळे चालन जाता. पण लाईव्ह जॅकेट कंपल्सरी देता. आणि जर कोणाक फिरायचं असत तर नक्की निलूक कॉन्टॅक्ट करा. आणि आपल्या इकडे फिरण्यासारख्या बराच काही या कोणा खेकडे पकडूचे असतील तरी पण काय निलूक कॉन्टॅक्ट करा. निलू जे काय त्याचं म्हणजे दिवसाचं हे असत तासाचं किंवा दिवसाचं ते सांगात. कारण बरेच लोक माका पण बरेच जण सांगतात काय ते पैसे घ्यावा पण आमका तुमच्यामुळे एकदा खेकडे वगैरे पकडूक नेवा. पण माका तेवढं वेळ पूर्ण नाही. तर निलूक कॉन्टॅक्ट करा. निलू नक्की तुमका फिरयत. कांदळवन सफर किंवा मासे पकडूचो काय तुमका अनुभव घेवचो असत. काही लोकांची हौस असता की मासे पकडतात कसे ते एक बघूया म्हणून असे लोक येतात बरेचसे. तर ते नक्की तुझ्याशी कॉन्टॅक्ट करतील आणि त्यांना तू फिरव नक्की. ओके. आता जाऊया घरात. आधी ते म्हारे पहिले धुवून दाखवूया. काळे काळे झाले होते. बोलवू लागा काय कसलो पाऊस इलो बघा एकदम. निलून कोट पण घातल्या आणि छत्री पण घेतल्या. आणि बिचाराची तब्येत नाही बरी. ते काही नाही. आता काय मोबाईल आहे खिशात. हां माझ्यातही द्यायचो ना. कसलो पाऊस इलो कडक एकदम. मोठो चिलो रे. एका हातीन ओलावता आणलू. आता मी जरा ओलावू लागतोय. आम्ही आता येऊन पोचलो काठावर. हे बघा आता इथून नंतर मग गाडी घेतलो आणि जातलो. निलू होडी बांधान घेता. आता पुढे जाऊन जरा ते धुवून घेऊया आणि मग तुमका शेवट दाखवते किती आपल्याक मारे गावले. आणि जमली तर नेक्स्ट व्हिडिओत आपण त्याची रेसिपी पण दाखवतो प्रयत्न करूया. पण आधी जाऊन बघूया किती आपल्याक गावले ते. आता निलू नाही म्हटलंच तरी भिजलो कारण कोट घालून पण भिजाक होताच. तेव्हा आता एका बांधान ठेवतलो आणि आपण पुढे जाऊन बघूया आपल्याक किती गावले ते. या साईडला मस्त अशी फिरण्यासारखी जागा आहे. मित्रांनो आम्ही आता येऊन पोचलो घरी आणि निलूक सांगताय म्हारे ने तो माका म्हणता सगळे तुकाच घेऊन जा. नेना नाही. तर निलू माझ्यावर इल्याबद्दल पहिलं तुका खूप खूप धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सांगते निलूचं पण चॅनल हा निलेश मुळीक ब्लॉग एका नक्की सबस्क्राईब करा. कारण निलूचे खूप चांगले व्हिडिओ असतात. जसे आता माझ्याकडे मारे पकडल्यात तसे त्याचे कुर्ल्याचे 101 व्हिडिओ असतात. तर निलूचे पण व्हिडिओ बघा खूप चांगले व्हिडिओ असतात. आणि निलूच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा नक्की.
आणि पर्यटक मग फिरवूया आपण. हां बरोबर. चल थँक्यू हां पुन्हा एकदा. आम्ही येऊन पोचलो आता घरी. निलू गेलो घरी आणि आपल्याकडे बघा एवढे म्हारय गावले. आता मोजून दाखवतोय पण पाऊस एवढं लागता त्यामुळे आमका ते काही मोजून दाखव गावले ना धुवचे पण लागतले. एवढे मारे आपल्या भेटले ते मोठे मोठे गावले. किती आहेत मोज बघूया सगळे. नंतर बाय धूक आहे. हा नाही तर आता सगळा गोडाचा पाणी. आता धुतले तर चलतं. खादनात तरी खारा पाणी खाया ना नाही त्याच्यात मोज. काय थांबायचं नाव घेणार नाही. आता मोजून बघूया किती किती गावले. 1 2 4 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 तर आता 41 म्हारय गावले. मित्रांनो बऱ्यापैकी म्हारय गाव. तर मित्रांनो आमका एक बऱ्यापैकी म्हारय गावले. 40-41 म्हारय भेटले. पण भिजाक पण झाला. पाऊस इलो भरपूर त्यामुळे भिजाक पण झाला. तर आपल्या व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. समजतं. बाय बाय.